हां हॅलो किधर रे? हॅलो मॅक्सन मग त्यानं सोडलं रे सोडलं रे म्हाका मॅक्सन. आई साहेबा पोतन पिपा लागल दिसता. रा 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 आता 5 मिनिटांनी लावलो. रा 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 या रे बेगीन तू एकलो आता बेगीन या रे. अरे अरे झालं किती रे आता मग सोडलं त्याने मग सोडलं एकल्या सोडलं म्हणून तू आहेस स्वारपिता. अरे त्या घर मूग केलं रे त्याने सोड रे मग. अरे तेण सोडलं आम्ही हाय मरतो का ते आहे म्हणून आम्ही सगळे सॉल त्याच्या म्हणटायचं त्या बरोबर त्याच्या म्हणटायचं कशा पियान पडलायचं त्या माईचे. अरे ते काय मात्र अरे अरे सोड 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 सोड. अरे तू पेप्सी पितो मरे. सॉल त्या पिन काबा केलं नाही जानी मग पेप्सी देवला लास्ट. फोन मारते का फोन मारा आंघोलीता फोन मार. रे तू गर्लफ्रेंड हो यार. मग गर्लफ्रेंड ना तू गर्लफ्रेंड मग गर्लफ्रेंड ना आणि 2 बाटली घेऊन यायचं राव रे मग गर्लफ्रेंड ना त्याला एवढे मग स्वारकीत मग पिलाय तर रे आणि मग किस्सा पडतो त्या माईचे.